मला माहिती आहे तुम्हाला सगळं पोच होत आहे तुमचं लफडं काढू करून मग मी माहिती मला बाळासाहेबाला काय गावच्या बाबी त्याच गावच्या बोळी काय सांगाल जॉन 10 रुपयाचे नाही वार पट्ट्या मला जमतं काय तसं ताटली कशाला आणली डोक्यात आली गुरुजी त्याच्या आईमध्ये नेहमी खरे बोला तुझ्या त्याच्या आईमध्ये नेहमी खरे बोलावे ए आणि मग तुझ्या आई काय नाही मला क्रिकेटची बॅट बॉल अंड आक्रमच्या बॉलिंगवर सिक्सर मारत शेजारचा हा पाकिस्तान लागला चिरायला जेव्हा भारताचा रामभाऊ हा 6 मारे